Hi students, today I am going to explain optical activity. बघा मागच्या तासाला आपण सुपर इम्पोजेबल आणि नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस बघितलं होतं. कायरल मॉलिक्यूल आणि कायरॅलिटी हेही बघितलेलं होतं. आज आपण ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी हा कन्सेप्ट पाहणार आहोत. अगोदर मी तुम्हाला व्याख्या सांगते, कारण परीक्षेमध्ये ही व्याख्या विचारली जाते, बऱ्याचदा कायम विचारली जाते. एक्सप्लेन दी टर्म ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी किंवा डिफाइन ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. द प्रॉपर्टी ऑफ certain organic compound to rotate the plane of plane polarized light towards right or left, clockwise or anti-clockwise, called optical activity. पण यामध्ये प्लेन पोलराइज्ड लाईट म्हणजे काय हे आपल्याला बघायला पाहिजे. आता प्लेन पोलराइज्ड लाईटच्या अगोदर मोनोक्रोमॅटिक लाईट म्हणजे काय, कारण डिफाईन मोनोक्रोमॅटिक लाईट असंही विचारलं जातं. तर मोनोक्रोमॅटिक लाईटच्याही अगोदर आपण ऑर्डिनरी लाईट म्हणजे काय हे बघूया. बघा, ऑर्डिनरी लाईट कन्सिस्ट ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स having oscillations in electric or magnetic field in all possible planes perpendicular to the direction of propagation of light. बघा, ordinary light consists of electromagnetic waves having oscillations in electric and magnetic field in all possible planes perpendicular to the direction of propagation of light. Then monochromatic light having single color with single wavelength is called monochromatic light. एकदा डिफाईन मोनोक्रोमॅटिक लाईट असा प्रश्न होता. तर मोनोक्रोमॅटिक लाईट मीन्स लाईट ऑफ अ सिंगल कलर विथ अ सिंगल वेवलेंथ. ही काय झाली? मोनोक्रोमॅटिक लाईट. व्हेन अ बीम ऑफ मोनोक्रोमॅटिक लाईट इज पास्ड थ्रू निकोल्स प्रिझम. म्हणजे जर मोनोक्रोमॅटिक लाईट बीम निकोल्स प्रिझम मधून पास केल्यानंतर काय होतं? इट कॅन बी कन्व्हर्टेड इनटू प्लेन पोलराइज्ड लाईट. म्हणजे व्हेन ऑर्डिनरी लाईट इज पास्ड थ्रू निकोल्स प्रिझम, ऑसिलेशन्स इमर्ज आउट इन अ सिंगल प्लेन कॉल्ड प्लेन पोलराइज्ड लाईट. डिफाइन प्लेन पोलराइज्ड लाईट असाही प्रश्न असतो. लाईट हॅव्हिंग ऑसिलेशन्स इन वन प्लेन perpendicular to the direction of propagation of light is called plane polarized light. Or light whose waves vibrate in a single plane only called plane polarized light. आलं लक्षात? प्लेन पोलराइज्ड लाईट म्हणजे काय, त्याच्या अगोदर ऑर्डिनरी लाईट म्हणजे काय. तर डिफाईन ऑर्डिनरी लाईट कन्सिस्ट ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स having oscillations in electric and magnetic field in all possible planes perpendicular to the direction of propagation of light. And light of a single color with a single wavelength is called monochromatic light. And when ordinary light
means monochromatic light or a beam of a monochromatic light is passed through Nichols prism, then it can be converted into plane polarized light or light having oscillations in one plane perpendicular to the direction of propagation of light. आता बघूया आपण निकोल्स प्रिझम. निकोल्स प्रिझम वरती 3 MCQ आहेत. पुस्तकात हा डायग्राम निकोल्स प्रिझम फक्त उल्लेख केलाय, दिला गेलेला नाहीये. निकोल्स प्रिझम इज constructed by किंवा निकोल्स प्रिझम इज मेड अप ऑफ और निकोल्स प्रिझम इज कॉम्बिनेशन ऑफ असे 3 प्रश्न असतात. तर निकोल्स प्रिझम इज मेड अप ऑफ कॅल्शियम कॅल्साइट क्रिस्टल्स म्हणजे CaCO3 क्रिस्टल्स और आइसलँड स्पार. आइसलँड स्पार हाही 4 पर्यायापैकी एक पर्याय दिला गेलेला होता. इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ 2 प्रिझम्स. बघा हा एक प्रिझम आहे. तर निकोल प्रिझम जो आहे इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ 2 prisms fused base to base by Canada balsam. आता कॅनडा बाल्सम याच्यावरतीही एक MCQ आहे की जो फिक्सेटिव्ह 2 प्रिझम्स एकत्रित करण्यासाठी वापरला जातो त्याला कॅनडा बाल्सम म्हणतात. आणि बाल्सम हे एका ट्रीचं नाव आहे आणि त्या ट्रीच्या रूट्स पासून हे बाल्सम आयसोलेट केलं गेलेलं आहे. बायोलॉजी लॅब मध्ये परमनंट स्लाइड जे आहेत त्या फिक्सेशन साठी कॅनडा बाल्सम वापरलं जातं. आलं लक्षात. निकोल्स प्रिझम इज अ कॉम्बिनेशन ऑफ 2 प्रिझम्स फ्यूज्ड टुगेदर base to base by Canada balsam and it is made up of calcium calcite crystals म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट CaCO3 और आइसलँड स्पार. आलं लक्षात. म्हणजे आपण प्लेन पोलराइज्ड लाईट आपल्याला कधी मिळाली जेव्हा ऑर्डिनरी लाईट निकोल्स प्रिझम मधून पास केल्यानंतर तिचं कन्वर्जन कशामध्ये झालं प्लेन पोलराइज्ड लाईट. आलं लक्षात. ऑर्डिनरी लाईट मध्ये काय आहे बघा इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स हॅव्हिंग ऑसिलेशन इन इलेक्ट्रिक और मॅग्नेटिक फील्ड इन ऑल पॉसिबल प्लेन्स परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन. पण प्लेन पोलराइज्ड लाईट म्हणजे काय लाईट हॅव्हिंग ऑसिलेशन्स in one plane or a single plane to the direction of perpendicular to the direction of propagation of light. समजलं. आता आपण ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी मगाशी मी व्याख्या सांगितली होती बघा. सर्टन ऑर्गेनिक कंपाउंड like lactic acid, glucose or sugar. When plane polarized light is passed through aqueous solution of organic compounds like lactic acid, glucose or 2-chlorobutane, then what happens? It get rotated either in clockwise direction towards right or towards left or anti-clockwise direction. म्हणजे ही जी ऑर्गॅनिक सबस्टन्सची ऑर्गॅनिक कंपाऊंडची प्रॉपर्टी आहे की जिच्यामधून आपण प्लेन पोलराइज्ड लाईट पास केली की तिची प्लेन पोलराइज्ड लाईट काय होते रोटेट होते टुवर्ड्स राईट और टुवर्ड्स लेफ्ट. आणि या ऑर्गॅनिक कंपाऊंडच्या प्रॉपर्टीला काय म्हणायचं ऑप्टिकल activity. Or when aqueous solution of certain organic compounds like 2-chlorobutane, glucose or lactic acid
is placed in a path of plane polarized light. म्हणजे प्लेन पोलराइज्ड लाईटच्या मार्गावरती पाथ मध्ये जर आपण एक्वियस सोल्युशन सर्टन ऑर्गॅनिक कंपाऊंड्सचं म्हणजे 2-chlorobuteneचं असेल, लॅक्टिक ऍसिडचं असेल किंवा ग्लुकोजचं असेल तर काय होतं, हा सबस्टन्स काय करतो तर plane of plane polarized light rotate towards right or towards left. This property is called as a optical activity. बघा परीक्षेत लिहिताना काय लिहायचं, the property of certain organic compound like lactic acid, 2-chlorobutane or glucose to rotate the plane of plane polarized light. प्लेन ऑफ हा शब्द आला पाहिजे. प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाईट टुवर्ड्स राईट और टुवर्ड्स लेफ्ट इज कॉल्ड ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. आता बघा ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड्स म्हणजे असे कुठले कंपाऊंड आहे की ते काय करतात, प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाईट रोटेट करतात टुवर्ड्स राईट और टुवर्ड्स लेफ्ट. The compounds or the substance which rotate the plane of plane polarized light towards right or towards left किंवा फक्त असं म्हणायचं, the compound which rotate the plane of plane polarized light called optically active compounds. And for example, lactic acid, 2-chlorobutane or glucose. The main examples are classified following into optically active compounds and optically inactive compounds. असा प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. Compound which rotate the plane of plane polarized light called optically active compounds. And for example, lactic acid, 2-chlorobutane, glucose किंवा शुगर पण यामध्ये येतं. आता बघा ऑप्टिकली इनएक्टिव्ह कंपाऊंड्स. आता ऑप्टिकली इन कंपाऊंड्स म्हणजे असेही ऑर्गॅनिक कंपाऊंड आहेत की त्याचं एक्वियस सोल्युशन जर आपण प्लेन पोलराइज्ड लाईटच्या पाथवर ठेवलं किंवा when plane polarized light is passed through solution of organic compound like 1-chloropropane, tertiary butyl chloride, ethyl alcohol, water, ethyl chloride, then what happens? It do not rotate the plane of plane polarized light called optically inactive compounds. This compound which do not rotate the plane of plane polarized light called optically inactive compounds. आणि यामध्ये असे कंपाऊंड्स टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड बघा Br ज्या कार्बनला जोडला तो इतर 3 कार्बनला टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड. नंतर 1-chloropropane CH3 CH2 CH2 Cl 1-chloropropane. ethyl alcohol CH3 CH2 OH. ethyl chloride CH3 CH2 Cl water H2O. थोडक्यात म्हणजे तुम्ही असं लक्षात घ्या की ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड्स कुठले आहेत की ज्यामध्ये कायरल कार्बन आहे किंवा असिमेट्रिक कार्बन आहे. कायरल कार्बन म्हणजे काय, कार्बन एनी कार्बन which is attached to 4 different substituents called chiral carbon. आणि ज्यामध्ये कायरल कार्बन आहे तो मॉलिक्यूल
म्हणजे त्याच्या मिरर इमेज सुद्धा काय असणार आहे, नॉन सुपर इम्पोजेबल. आणि असे कंपाऊंड असिमेट्रिक कार्बन असणारे फक्त त्यांच्या एक्वियस सोल्युशन मधून जर प्लेन पोलराइज्ड लाईट पास केली तर काय होतं, इट रोटेट द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाईट टुवर्ड्स राईट और टुवर्ड्स लेफ्ट. And this property is called optical activity. And compounds are called optically active compound. The compound which rotate the plane of plane polarized light called optically active compounds. And optically inactive compound which do not rotate the plane of plane polarized light called optically inactive compound. मग ऑप्टिकली इनॅक्टिव्ह कंपाऊंड म्हणजे काय, की ज्यामध्ये कार्बन एकही असिमेट्रिक किंवा कायरल कार्बन नाही. मी मुद्दाम यांची स्ट्रक्चर्स काढले बघा. टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड यामधला कुठलाही कार्बन हा काय नाहीये, कायरल कार्बन नाहीये, असिमेट्रिक कार्बन नाही. 1-क्लोरोप्रोपेन मध्ये सुद्धा असिमेट्रिक कार्बन नाही. कुठलाही घ्यायचा, कसा असिमेट्रिक आयडेंटिफाय करायचं आपण परवाच्या तासाला पाहिलेली. इथाइल अल्कोहोल असिमेट्रिक कार्बन आहे का, नाही. इथाइल क्लोराइड मध्ये सुद्धा कुठलाही कार्बन असिमेट्रिक किंवा कायरल कार्बन नाही. वॉटर मध्ये सुद्धा कार्बनच नाहीये, त्यामुळे प्रश्नच नाहीये. पण यांचं एक्वियस सोल्युशन जर आपण बघा, व्हेन एक्वियस सोल्युशन ऑफ tertiary butyl bromide, ethyl chloride, ethyl alcohol, ethyl chloride or water is placed in a path of plane polarized light. Then what happens? Do not rotate the plane of plane polarized light called optically inactive compounds. आलं लक्षात? बघा, आपण ऑर्डिनरी लाईट, प्लेन पोलराइज्ड लाईट, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी, ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड्स आणि ऑप्टिकली इनऍक्टिव्ह कंपाऊंड्स यांची एक्झाम्पल पाहिली. आता ऑप्टिकल रोटेशन, इट रोटेट द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाईट टुवर्ड्स राईट और लेफ्ट, हे पाहिलं. ऑप्टिकल रोटेशन म्हणजे काय, द अँगल थ्रू विच a substance rotates, angle through which a substance rotates the plane of plane polarized light called optical rotation. मग आता बघूया, जर तो राईट हँड साइडला रोटेट होत असेल किंवा लेफ्ट हँड साइडला ती प्लेन पोलराइज्ड लाईट रोटेट करत असेल सबस्टन्स, तर त्या कंपाऊंडना, त्या सबस्टन्सना काय म्हणायचं, तर डेक्स्ट्रो रोटेटरी सबस्टन्स अँड लिवो रोटेटरी सबस्टन्स. डेक्स्ट्रो रोटेटरी सबस्टन्स means substance which rotate the plane of plane polarized light towards right or clockwise called dextrorotatory substance. बघा, substance which rotate the plane of plane polarized light towards right, that is clockwise, called dextrorotatory substance and represented by letter D or a sign plus. Dextrorotatory denoted by D and sign plus. Examples: D2-chlorobutane, D2-chlorobutane or plus 2-chlorobutane, D2-chlorobutane or plus 2-chlorobutane, D lactic acid or plus
lactic acid, D-glucose or plus glucose. लक्षात आलं? डेक्स्ट्रो रोटेटरी सबस्टन्स, डी कॅपिटल काढलं तरी सुद्धा चालते. डी ग्लुकोज किंवा आपण ग्लुकॉन डी म्हणतो कारण ते काय आहे? डेक्स्ट्रो रोटेटरी सबस्टन्स विच रोटेट the plane of plane polarized light towards right called dextrorotatory substance denoted by D or sign plus. For example, D glucose plus glucose, D lactic acid or plus lactic acid, D 2-chlorobutane or plus 2-chlorobutane. आता बघूया आपण लिव्हो रोटेटरी सबस्टन्स. Substance which rotate the plane of plane polarized light towards left called levorotatory substance denoted by बघा L or minus sign, L or minus sign. For example, N2-chlorobutane or minus 2-chlorobutane. L lactic acid, L lactic acid or minus lactic acid. L glucose or minus glucose. समजलं? बघा D or dextrorotatory substance and levorotatory substance. Substance which rotate the plane of plane polarized light towards right called dextrorotatory substance. Levorotatory substance, substance which rotate the plane of plane polarized light towards left called levorotatory substance. Then optical isomerism. आपण व्याख्या बघितली होती. ऑप्टिकल आयसोमेरिझम म्हणजे काय? टू कंपाउंड्स हॅव्हिंग सेम मोलिक्युलर फॉर्म्युला, सेम स्ट्रक्चरल फॉर्म्युला but spatial arrangement of atom or group in space is different. आता आपण डेक्स्ट्रोरोटेटरी आणि लिव्होरोटेटरी पाहिलं तर ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी वरून ऑप्टिकल आयसोमेरिझम म्हणजे काय? तर आयसोमेरिझम इन विच आयसोमर्स or isomeric compounds have different optical activity called optical isomerism. कारण याच्यावरती MCQ विचारला जातो. Isomeric compounds have different optical activities are called. आणि खाली पर्याय दिलेले असतील तर त्यांना काय म्हणायचं? ऑप्टिकल आयसोमर्स किंवा ऑप्टिकल आयसोमेरिझम. फ्रेंच सायंटिस्ट लेविस पाश्चर French scientist Louis Pasteur introduced the term enantiomers. Enantiomers. For optical isomers. French scientist Louis Pasteur या ऑप्टिकल आयसोमर्स ना काय म्हटलं? एनॅन्सोमर्स. ऑप्टिकल आयसोमर्स म्हणजेच एनॅन्सोमर्स. तर ऑप्टिकल आयसोमर्स दोन कंपाऊंड त्यांची ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी काय असणार आहे? डिफरंट असणार आहे. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी डिफरंट असणार आहे म्हणजे
one rotate the plane of plane polarized light towards right and another rotate the plane of plane polarized light towards left. लक्षात येते? तर आता ऑप्टिकल ऍक्टिव्हिटीची कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत? तर ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी is an experimentally observable property of compound. Optical activity is experimentally observable property of compound. पहिली, molecule which contain chiral atom are chiral. Molecules which contain chiral atom म्हणजे which contain asymmetric carbon atom are chiral molecules. That is, they are non-superimposable on their mirror images. मॉलिक्यूल कायरल आहे म्हणजे त्यामध्ये कायरल कार्बन आहे म्हणजेच त्यांच्या मिरर इमेजेस काय असणार आहेत? नॉन सुपर इम्पोजेबल. म्हणजे ही सुद्धा कॅरेक्टरिस्टिक कुणाची आहे? ऑप्टिकल ऍक्टिव्हिटीची आहे. बघा, two non-superimposable structures. Two non-superimposable structures are called, according to Lewis Pasteur, काय त्यानं नाव दिलं त्याला? enantiomers. म्हणजे नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस आर कॉल्ड enantiomers. Enantiomers have, आता ते जे enantiomers आहेत म्हणजे कोण? डी आणि एन आयसोमर्स हे. तर काय आहे त्यांचं बघा? इक्वल अँड अपोजिट ऑप्टिकल रोटेशन. कारण वन रोटेट द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाइट टुवर्ड्स राइट and another rotate the plane of plane polarized light towards left. Enantiomers have equal and opposite optical rotation. Thus, enantiomers are a kind of optical isomers. लक्षात आल्या? चारही प्रॉपर्टीज बघा. पहिली, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी इज अ एक्सपेरिमेंटली ऑब्झर्वेबल प्रॉपर्टी ऑफ कंपाउंड. Optical activity is experimentally observable property of compound. Second, molecule which contain a chiral atom are chiral. That is, they are non-superimposable mirror images. Non-superimposable mirror images structures are enantiomers. And enantiomers have equal and opposite optical rotation and thus they are kind of optical isomers. समजलं? आता आपण enantiomers of 2-chlorobutane, enantiomers of lactic acid and enantiomers of 2-bromobutane or secondary butyl bromide हे तिन्ही बघणार आहोत. बघा, enantiomers म्हणजे काय? The optical isomers which are non-superimposable mirror images of each other called enantiomers. बघूया आपण 2-chlorobutane. परवा सांगितलं होतं 2-chlorobutane. स्ट्रक्चरल फॉर्म्युला काढूया अगोदर. 1, 2, 3 आणि 4. 2-chlorobutane CH, CH3, CH2, CH3 किंवा कसं लिहिणार? CH3 CH Cl C2H5. Second carbon of 2-chlorobutane is a chiral carbon or asymmetric carbon atom. आता नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस काढायच्या म्हणजेच त्याला काय म्हणायचं? enantiomers. Draw enantiomers of
2-chlorobutain. बघा हा कार्बन टेट्राहेड्रल स्ट्रक्चर काढायचे. बॉन्ड अँगल 109 डिग्री 28 मिनिट आहे. तर त्याचं स्ट्रक्चर काढत असताना वेज फॉर्म्युला काढतोय आपण. दोन जे आहेत ते प्लेन मध्ये पेपरच्या, नंतर एक बाजू जी आपल्याकडे आहे ती, आणि जी बाजू म्हणजे जो बॉन्ड हा मागच्या बाजूला आहे तो. आता इथं CH3 Cl कुठं घेणार, इथं कोण घ्यायचं C2H5 आणि इथं हायड्रोजन झालं. आता दुसरं स्ट्रक्चर काढूया. याची मिरर इमेज बघा. CH3 Cl C2H5 आणि हायड्रोजन. कायरल कार्बन रिप्रेझेंटेड बाय अस्ट्रिक्स. आलं लक्षात. 2-chlorobutain ची ही काय आहे मिरर इमेज, आणि कशी आहे नॉन सुपर इम्पोजेबल. आणि हे 2 isomers of 2-chlorobutain are non-superimposable mirror images of each other, or 2 isomers which are non-superimposable mirror images of each other called enantiomers. लक्षात आलं. enantiomers of 2-chlorobutain हे स्ट्रक्चर्स काढायचे. त्याच्यानंतर enantiomers of lactic acid. enantiomers of lactic acid. बघा स्ट्रक्चरल फॉर्म्युला ऑफ लॅक्टिक ऍसिड. लॅक्टिक ऍसिड CH3 CHOH COOH. हा स्ट्रक्चरल फॉर्म्युला कुणाचा आहे लॅक्टिक ऍसिडचा. याच्यावरतीही प्रश्न आहे. तर इनॅन्सोमर्स लॅक्टिक ऍसिडचे आपल्याला काढायचे. पहिल्यांदा इनॅन्सोमर्स काढत असताना काय बघायचं, त्याच्यामध्ये असणारा कार्बन हा कायरल कार्बन आहे का, म्हणजे असिमेट्रिक आहे का, म्हणजे तो इतर 4 सबस्टिट्यूएंट्सना अटॅच आहे का, हे बघायचं. आता यामधला हा जो कार्बन आहे याला सेम 3 हायड्रोजन आणि हा पूर्ण ग्रुप आहे, त्यामुळे हा सिमेट्रिक आहे. हा कार्बन बघितला तर इकडे CH3 आहे, COOH आहे, H आणि OH हे काही आहेत डिफरंट आहेत, बरोबर. आणि हा कार्बन बघितला तर C डबल बॉन्ड OH 2 ऑक्सिजन आणि हा पूर्ण ग्रुप येतोय, म्हणजे यातला हा कार्बन जो आहे तो कसा आहे कायरल कार्बन किंवा असिमेट्रिक कार्बन आयटम. आता आपण त्याचं टेट्राहेड्रल स्ट्रक्चर प्लेन वर काढूया पेपर वरती. बघा हे OH 2 प्लेन मध्ये काढायचे, COOH आणि हा हायड्रोजन आणि हा CH झालं. याची मिरर इमेज काढायची. हा कार्बन CH3OH COOH आणि हायड्रोजन कायरल कार्बन आहे. व्हाय इट इज अटॅच्ड टू 4 डिफरंट सबस्टिट्यूएंट्स. लक्षात आलं. इनॅन्सोमर्स ऑफ लॅक्टिक ऍसिड. आता इनॅन्सोमर्स ऑफ सेकंडरी ब्युटाइल ब्रोमाइड. सेकंडरी ब्युटाइल ब्रोमाइड म्हणजेच 2-bromobutain. बघा CH3 CH Br C2H5 किंवा CH2 CH3. जसं 2-chlorobutain आहे तसंच 2-bromobutain.
बघा आता अरेंजमेंट ऑफ the four substituents around the chiral carbon. आता इथं काय येणार CH3 Br C2H5H. इथं बघा CH3 मिरर इमेज काढतोय आपण आणि ही मिरर इमेज कशी आहे नॉन सुपर इम्पोजेबल. लक्षात आलं. सेकंडरी ब्युटाइल ब्रोमाइड. 3 एक्झाम्पल मी सांगितली इनॅन्सोमर्स. इनॅन्सोमर्स म्हणजे काय टू isomers which are non superimposable mirror images of each other called enantiomers. म्हणजे या मिरर इमेज काय आहे नॉन सुपर इम्पोजेबल. आलं लक्षात. हे तिन्ही प्रश्न आपण घेतले. आता कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इनॅन्सोमर्स. इनॅन्सोमर्सच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय असतील बघा. two compounds having same molecular formula. मोलिक्युलर फॉर्म्युला त्यांचा काय आहे दोघांचा सेम आहे. सेम स्ट्रक्चरल फॉर्म्युला सुद्धा काय आहे सेम आहे. मग वेगळं काय आहे डिफरंट ऑप्टिकल ऍक्टिव्हिटीज. त्यांच्या ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ज्या काही आहेत डिफरंट आहेत. डिफरंट ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे वन रोटेट द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाइट टुवर्ड्स राइट and other rotate the plane of plane polarized light towards left. कारण त्यांच्या मिरर इमेजेस ज्या आहेत त्या काय आहेत नॉन सुपर इम्पोजेबल. बघा पुन्हा एकदा two compounds having enantiomers are two compounds having same molecular formula, same structural formula, but different optical activities. Next, their physical properties like melting point, boiling point, density and refractive index are same. त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टीज काय असतात सेम असतात एक्सेप्ट साइन ऑफ ऑप्टिकल रोटेशन. फक्त ऑप्टिकल रोटेशनची साइन जी आहे ती वेगळी असते. कारण त्यापैकी जर एक आयसोमर इफ इट रोटेट द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाइट टुवर्ड्स राइट called d isomer and represented by sign plus sign. Another rotate the plane of plane polarized light towards left called L isomer and represented by minus sign. म्हणजे इनॅन्सोमर्सची एक प्रॉपर्टी कुठली तर दे हॅव अ सेम मोलिक्युलर फॉर्म्युला, सेम structural formula but different optical activities. दुसरी प्रॉपर्टी काय कॅरेक्टरिस्टिक बघा their physical properties like melting point, boiling point, refractive index and density are same but sign of optical rotation is different. आता तिसरी कॅरेक्टरिस्टिक आहे मॅग्निट्यूड ऑफ देअर ऑप्टिकल रोटेशन इज इक्वल. म्हणजे काय मॅग्निट्यूड ऑप्टिकल रोटेशनची म्हणजे जेवढ्या अँगलनं हा रोटेट होणार आहे तेवढ्याच अँगलनं तो रोटेट होणार आहे. बट साइन ऑफ ऑप्टिकल रोटेशन इज डिफरंट. कारण याची काय असेल प्लस आणि याची मायनस. आणि लास्ट chemical properties of enantiomers are identical except towards optically active reagent. म्हणजे फक्त फरक कुठला असणार आहे केमिकल प्रॉपर्टी सारखी असते
पण ऑप्टिकली ऍक्टिव्ह रिएजंट कडे त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज काय असणार आहेत, डिफरंट असणार आहेत. आलं लक्षात? म्हणजे काय बघितलं आपण, ऑर्डिनरी लाईट, मोनोक्रोमॅटिक लाईट, प्लेन पोलराइज्ड लाईट, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी, ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड, ऑप्टिकली इनॅक्टिव्ह कंपाऊंड. त्याच्यानंतर काय बघितलं बघा, ऑप्टिकल रोटेशन त्याच्यानंतर काय बघितलं आपण, ऑप्टिकल आयसोमेरिझमची डेफिनेशन. नंतर ऑप्टिकल ऍक्टिव्हिटीला लुईस पाश्चर न काय म्हटलं तर इनॅन्सोमर्स. नंतर इनॅन्सोमर्स ऑप्टिकल ऍक्टिव्हिटीच्या कॅरेक्टरिस्टिक पाहिलं आणि नंतर इनॅन्सोमर्स म्हणजे काय. नंतर 3 एक्झाम्पल बघितले आपण, इनॅन्सोमर्स 2 क्लोरोब्युटेनचे, लॅक्टिक ऍसिडचे, त्याच्यानंतर सेकंडरी ब्युटाइल ब्रोमाइडचे. नंतर इनॅन्सोमर्सच्या कॅरेक्टरिस्टिक पाहिल्या. आता नेक्स्ट पॉइंट आहे रेस्मिक मिक्सचर और रेस्मायझेशन और रेस्मिक मॉडिफिकेशन. रेस्मिक मिक्सचर, रेस्मायझेशन और रेस्मिक मॉडिफिकेशन खूप सोपं आहे. हे सुद्धा परीक्षेला विचारलं जातं. इक्विमोलर क्वांटिटी ऑफ इनॅन्सोमर्स म्हणजे डी आयसोमर अँड एल आयसोमर कॉल्ड रेस्मिक मिक्सचर. Equimolar mixture of D isomer and L isomer is called racemic mixture and represented as DL mixture or plus minus mixture. For example, DL2 chlorobutane, DL lactic acid, DL glucose or plus minus 2 chlorobutane plus minus lactic acid or plus minus glucose. बघा पुन्हा एकदा, इक्विमोलर क्वांटिटी ऑफ इनॅन्सोमर्स और इक्विमोलर मिक्सचर ऑफ D isomer and L isomer called racemic mixture which is optically inactive due to external compensation of optical rotation. परीक्षेमध्ये डिफाइन रेस्मिक मिक्सचर असं विचारलं जातं तर त्यामध्ये व्याख्या कंप्लीट पाहिजे. इक्विमोलर मिक्सचर ऑफ एवढं लिहिलं तर मार्क मिळत नाही. तर त्यामध्ये DL मिक्सचर इज ऑप्टिकली इनॅक्टिव्ह ड्यू टू एक्सटर्नल कॉम्पेन्सेशन ऑफ ऑप्टिकल रोटेशन असं आलं पाहिजे. नंतर पुस्तकामध्ये काही प्रश्न तुम्हाला दिले गेलेले आहेत बघा, त्यातले मी सोडवून घेतलेतच. लॅक्टिक ऍसिडचे इनॅन्सोमर्स, त्याच्यानंतर सेकंडरी ब्युटाइल ब्रोमाइडचे इनॅन्सोमर्स हेही सोडवून घेतलेले. दुसरं, ड्रॉ वेज फॉर्म्युला अँड फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला. तर वेज फॉर्म्युला मी बऱ्याचदा सांगितलेलंच आहे तुम्हाला. पेपरवरती त्याचं स्ट्रक्चर काढत असताना काय करायचं, टेट्राहेड्रल कार्बन घ्यायचा आहे आणि तो काढत असताना आपल्याला चारही बॉन्ड जे आहेत ते पेपरवर दाखवता येत नाहीत आणि म्हणून काय करायचं, 2 जे आहेत ते प्लेन मध्ये दाखवायचे. प्लेन मध्ये लक्षात येते, जो अबव प्लेन आहे तो वेज आणि जो बिलो द प्लेन आहे तो डॉटेड लाईन किंवा डॅश न दाखवायचं. आलं लक्षात. आणि फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला काढत असताना काय करायचं बघा,
आता हे जे आहे अबाव द प्लेन आणि हे जे आहे ते बिलो द प्लेन. समजतंय? सर्व प्रश्न नोट्स मध्ये मी सोडवून दिलेले आहे. हे झालं ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. बघा मी 2 तास या ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी वरती घालवलेले आहेत आणि व्यवस्थित समजावून दिलेलं आहे. जर तुम्हाला यातलं काय कळलं नाही तर विचारायचं.